Sawat, brought to you by BSC Textile Mall, Belgavi. Co-sponsored by Panchamrita Industries, Shriram Innovation, Shri Balaji Hardware Gallery, Sunil Textiles, Poddar Jewelers, and Prabhudesai Electronics. Biggest festive offers, buy one get one free. इन सभी ऑफर्स में बेस्ट प्राइस मिलेगी, इसकी क्या गारंटी? सब गायब। इसीलिए बीएससी देता है लोएस्ट प्राइस गारंटी। अगर आप हमसे कम दाम में सेम कपड़ा कहीं और से खरीदते हैं तो खरीदी हुई कीमत के फर्क की दुगनी धनराशि हमसे पाइए। बीएससी द टेक्सटाइल मॉल से खरीदिए अपनी पसंदीदा साड़ी, लेडीज वेयर, मेंस वेयर, किड्स वेयर और यहाँ तक की होम फर्निशिंग भी, और वो भी सबसे कम कीमत में। बीएससी द टेक्सटाइल मॉल, तिलकवाड़ी, बेलगावी। नमस्कार, मी श्रीराम इनोव्हेशन प्रोप्रायटर सचिन अंगिरगेकर। तर सर्वप्रथम मी समस्त गोवेकरांना गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा देतो आणि गणपती निमित्त जे जे तुमचे कार्यक्रम आहेत त्याच्यासाठी मी सगळ्यांना शुभेच्छा देतो। आपण गेल्या 32 वर्षापासून या व्यवसायात कार्यरत आहोत। नवीन घरासाठी लागणारं साहित्य आम्ही उपलब्ध करून देत आहोत। इंटिरियरला लागणारं सगळं साहित्य आम्ही एका छताखाली 18,000 स्क्वेअर फीट जागेमध्ये आम्ही सगळं उपलब्ध करून दिलेलं आहे। तर समस्त गोवेकरांना मी विनंती करतो, तुम्ही एकदा या, आवर्जून आमच्या शोरूमला भेट द्या आणि हा सगळा लाईव्ह डिस्प्लेचा जो अनुभव आहे तो तुम्ही घ्या। तर दर महिन्याला आम्ही नवीन प्रोडक्ट मार्केटमध्ये आणत असतो, जेणेकरून आमचे जे कस्टमर्स आहेत ते जास्त करून आर्किटेक्ट, बिल्डर, परत सिव्हिल इंजिनियर्स असं या फील्डमधून येतात आणि त्यांना काहीतरी नवीन दर प्रोजेक्टला काहीतरी नवीन त्यांना लागतं, मग ते आम्ही त्यांना उपलब्ध करून देतो। त्यामुळे ते सर्वजण आपल्याकडे आकर्षित होतात आणि आपल्या शोरूमला भेट देतात आणि वस्तू खरेदी करतात। तर आम्ही गोव्यामध्ये भरपूर प्रोजेक्ट केलेले आहेत। किचन ट्रॉलीज म्हणजे अपार्टमेंट्स वगैरे आम्ही भरपूर मोठे प्रोजेक्ट केलेले आहेत। विलास पण भरपूर साकडी म्हणा किंवा तुमचे कलंगूट, तिकडे मडगाव, फोंडा, पंजिम सगळीकडे आपलं मटेरियल भरपूर गेलेलं आहे। तर मी आमचं म्हणजे सगळ्यात कम्फर्टेबल प्राईस म्हणजे कमीत कमी रेट, सर्विस आणि नवीन वस्तू आम्ही कायम आणत राहतो। तर याच्यावरती आम्ही हे शोरूम उभं केलेलं आहे। तर मी समस्त गोवेकरांना विनंती करतो की तुम्ही त्या शोरूमला भेट द्या। आता आम्ही नवीनच हे प्रोडक्ट आता उपलब्ध करून दिलेलं आहे। हा गोदरेज डिजिटल लॉक आहे। हे डिजिटल, आता आजकाल कसं आहे, डिजिटल युग आलेलं आहे, तर त्याप्रमाणे आम्ही पण नवीन हे डिजिटल लॉक्स आम्ही उपलब्ध करून दिलेले आहेत। तर त्याच्यामध्ये हा जो आहे गोदरेज कॅटस कनेक्ट म्हणून आहे। हा जो लॉक आहे हा 5-in-1 डिजिटल लॉक विथ मल्टिपल ॲसेस ऑप्शन्स आहे त्याच्यामध्ये। तर याच्यामध्ये आपण मोबाईलवरून हा लॉक ऑपरेट करू शकतो।
म्हणजे तुम्ही जगात कुठेही असा, पण तिथं कनेक्टिव्हिटी पाहिजे, म्हणजे इंटरनेट आवश्यक आहे. तर थ्रो मोबाईल हा आम्ही लॉक अनलॉक करू शकतो. परत 360 डिग्री फिंगरप्रिंट, म्हणजे आपण हा फिंगरप्रिंटनेही ओपन करू शकतो. तर याच्यामध्ये 100 लोकांचे आम्ही फिंगरप्रिंट्स उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याच्यानंतर पिन असेस, आपण याच्यामध्ये हे डिजिटल लॉकिंग, म्हणजे आपण पासवर्ड घालून लॉक करू शकतो आणि लॉक ओपन करू शकतो. परत RFID कार्डनं पण आपण ऑपरेट करू शकतो. स्मार्ट कार्ड येतं छोटं, त्या कार्डनं पण आम्ही ऑपरेट करू शकतो. परत मेकॅनिकल कीचंही ऑप्शन इकडे खाली दिलेलं आहे. तर हे एक मेकॅनिकल कीनं पण आम्ही ऑपरेट करू शकतो. परत जर समजा बॅटरी पूर्ण लो आहे तर बिफोर 50 ट्रान्झॅक्शन हा लॉक बीप, म्हणजे इंडिकेशन येतं की बॅटरी लो आहे, तुम्ही बॅटरी चेंज करा. तरी देखील तुम्ही चेंज केलं नाही तर इकडे पॉवर बँकचं ऑप्शन दिलेलं आहे. पॉवर बँकनं आपण चार्ज करून हा लॉक ऑपरेट करू शकतो. तर हा गोदरेजचा लॉक आहे, एकदम म्हणजे कमीत कमी रेटमध्ये उपलब्ध करून दिलेला आहे. आम्ही इवन अपार्टमेंट्सना वगैरे पण भरपूर देतो हे लॉक्स, कारण किंमत पण पूर्वी असायची याची. डिजिटल लॉक ज्यावेळी मार्केटमध्ये आले त्यावेळी 40,000 50,000 ह्या रेंजमध्ये असायचे. तर आता हेच लॉक आम्ही 10,000 पासून मॅक्झिमम 25,000पर्यंत. तर हे असे लॉक्स उपलब्ध आहेत आणि तुम्हाला ह्याचा लाईव्ह डिस्प्ले आपल्याकडे बघायला मिळेल. तर मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की तुम्ही एकदा आमच्या शोरूमला भेट द्या आणि हे लॉक खरेदी करा, असं मी सांगू इच्छितो. Biggest festive offers, buy one get one free top. इन सभी ऑफर्स में बेस्ट प्राइस मिलेगी, इसकी क्या गारंटी? सब गायब। इसीलिए BSC देता है लोएस्ट प्राइस गारंटी। अगर आप हमसे कम दाम में सेम कपड़ा कहीं और से खरीदते हैं तो खरीदी हुई कीमत के फर्क की दुगनी धनराशि हमसे पाइए। BSC द टेक्सटाइल मॉल से खरीदिए अपनी पसंदीदा साड़ी, लेडीज वेयर, मेंस वेयर, किड्स वेयर और यहाँ तक की होम फर्निशिंग भी, और वो भी सबसे कम कीमत में। BSC द टेक्सटाइल मॉल, तिलकवाड़ी, बेलगावी। श्याम मुरकुंबे, मी प्रोफेशनल आर्किटेक्ट आहे आणि गेले जवळपास मी 15-20 वर्ष माझं स्वतःचं माझा व्यवसाय करतो. माझं ऑफिस इथं शहापूरमध्येच आहे. परत आता मी यांच्या गेले जवळपास 10 ते 15 वर्ष मी यांच्या दुकानात मी मटेरियल घेत आहे आणि माझे बरेचसे क्लायंट इथं खुश होऊन गेले आहेत. परत इकडं आम्हाला व्हरायटीज ऑफ मटेरियल्सवर व्हरायटीज मिळतात बघायला, व्हरायटीज हँडल्स मिळतात, व्हरायटी A to Z व्हरायटी आम्हाला बघायला मिळते आणि आम्हाला क्लायंटलासुद्धा दाखवायला आम्हाला इथं सोपं जातं आहे. गोव्यामध्ये तुम्ही काय काम केलेलं आहे का? हो, आता माझे गोव्यामध्ये जवळजवळ 2 प्रोजेक्ट केले आहे मी, ॲट परवरी आणि एक साखळीमध्ये. आता अनेक साखळीमध्ये माझं सुपर मार्केटचं एक काम स्टार्ट करणार आहे. जवळपास जवळजवळ प्लॅन फायनल झालेला आहे, आता चालू करायचं याच्यामध्ये आहे. मॅडम, सुगंध तर इतलो बरो येता जाणा. थँक्यू. टिफिना वांगडा त्यो न्यूट्रिशनाच्यो गुळयो दिवपाक विसरू नका हा. आता तो न्यूट्रिशनाच्यो गुळयो विसर. कित्याक? का या तांदळातूच सगळे न्यूट्रिशन मेळटले. पंचामृता फोर्टिफाईड राईस, हातूंत आयर्न, झिंक, फॉलिक ऍसिड, व्हिटॅमिन A, B सारकेले 9 मिनरल्स आसात. तर हे झाले नाही निरोगी आणि सुवादिक. तर पुराय पौष्टिक आहारा खातीर पंचामृता फोर्टिफाईड राईस असल्यास पुरो. पुराय पोषणा खातीर पंचामृता फोर्टिफाईड राईस. घराघरांनी पंचामृता. घरातल्यांची आवड निवड सांभाळपाची, प्रत्येकाच्या आरोग्याची काळजी घेवपाची. केन्नाय चूक घडटा ती हासून भरपाची, तातून म्हज्या स्वता खातीर सवड काडपाची. शेवटी जबाबदारी ती घर चलोवपाची. ह्या सगळ्यान म्हाका साथ आसा फक्त प्रभुदेसाय इलेक्ट्रॉनिक्सची. प्रत्येक घरा खातीर, घरातल्या प्रत्येका खातीर प्रभुदेसाय इलेक्ट्रॉनिक्स.
श्रीराम हार्डवेअर्स आणि श्रीराम प्लॉट्स बेसिकली ओनर्स. आमच्याकडे सर्व प्रकारचे बिल्डिंग मटेरियल्स, नंतर वॉर्डरोब कपाटचे सर्व साहित्य आमच्याकडे सगळं मिळतं. त्याचप्रमाणे प्लाऊड्स, लॅमिनेट, डोअर्स, विंडोज, त्याप्रमाणे किचन ट्रॉलीज वगैरे सगळं इथं पाहायला मिळेल तुम्हाला. गोवेकरांसाठी काय स्पेशल ऑफर्स आहे? हा, तुम्हाला गोवेकरांसाठी इथं तुम्हाला लाईव्ह डिस्प्ले बघायला मिळेल. इथं आमच्याकडे वॉर्डरोब कपाट आहे, त्याप्रमाणे किचन ट्रॉलीजचं लाईव्ह डिस्प्ले आहे, त्याप्रमाणे सनमाईकचे लाईव्ह डिस्प्ले तुम्हाला इथं बघायला मिळेल. विनियरची तुम्हाला लाईव्ह 8 बचाची शीट तुम्हाला इथं बघायला मिळेल. त्याचप्रमाणे रेलिंग आणि बाथरूम फिटिंग्सवर इथं लाईव्ह डिस्प्ले तुम्हाला बघायला मिळेल. गोवेकरांसाठी चतुर्थीसाठी शुभेच्छा देताना तुम्ही काय सांगू? गोवेकरांना श्रीराम प्लॉट आणि श्रीराम हार्डवेअरतर्फे गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. Shriram Innovation, a leading and trusted name in designer hardware for your stunning villas, apartments and homes. We have a wide range of designer hardwares, vinyl and plywoods spread up into 14,000 square feet showroom at Belagavi, Karnataka. Shriram Innovation, Mahatma Phule Road, Shahapur, Belagavi, Karnataka. घरातले इंटेरियर बदलपाचे आसा? बेळगावच्या प्रसिद्ध बालाजी हार्डवेरान मुजरत भेटियात. गोंयकारां खातीर स्पेशल डिस्काउंट. संपर्क करात 9448036853 आणि 8197941732.
साडी असो व ड्रेस मटेरियल सर्व पॅटर्नच्या व्हरायटी आता एकाच छताखाली. सुरत, बनारसी, साऊथ, इलकल, बेंगलोर, जयपूर साडी, ड्रेस मटेरियल आणि टेक्सटाईल 4 दालनांचं प्रशस्त शोरूम, अतूट विश्वास आणि ग्राहकांच्या पसंतीची 1985 पासूनची दैदिप्यमान परंपरा. कापड दुकानदार, घरगुती व्यावसायिकांना होलसेल दरात खरेदीची संधी. सुनील टेक्सटाईल, श्री समादेवी मंदिराजवळ, नार्वेकर गल्ली, बेळगाव. कॉन्टॅक्ट 9341114777 आणि 9980241155. 132 वर्षाची दैदिप्यमान गौरवशाली रुपेरी परंपरा. खास गणपती निमित्त गोवेकरांसाठी चांदी आणि हिऱ्यांचे दागिने. किसना पारंपरिक व नाविन्यपूर्ण डायमंड दागिने. लगलगत्या आभूषणाचा रुपेरी संगम. पोद्दार ब्रदर्स, खडे बाजार, बेळगाव. सर, आता आम्ही वी डेकोरमध्ये इकडे काय काय स्पेशल आहे? भरपूर स्पेशल आहे. असं आता स्पेशली म्हणजे समजा आर्टिफिशियल वॉल आहे, ग्रीन गार्डन आहे, लॉन आहे. हे स्पेशली आता गणपती डेकोरेशनसाठी. कर्टन स्पेशलिस्ट आहे आम्ही. त्याच्यानंतर अपहोल्स्ट्रीज, हे ते वॉलपेपर्स. त्याच्यानंतर तुम्ही सांगा एम्ब्रॉयडरी कर्टन्स, डिजिटल वॉलपेपर्स, 3D कर्टन्स, असे भरपूर व्हेरायटीज आहेत. कार्पेट आहे, बेड रनर्स आहेत. त्याच्यानंतर मॅट्रेसेस. वी आर स्पेशली इन एक्सक्लुझिव्ह डीलर. स्लीपक्राफ्टचे आम्ही डीलर आहे. त्याच्यानंतर स्प्रिंगफिटचं आमचं एक्सक्लुझिव्ह शॉपे आहे वरती आणि एक्सपिरियन्स सेंटर आहे वरती. तुम्हाला जर होम थिएटरचा एक कॉन्सेप्ट करायचा आहे तर ते पण एक मोठा कॉन्सेप्ट आहे, ते आम्ही करून देऊ. आणि आपल्याकडं डोरमॅट्स हे इत्यादी भरपूर, आणि बेडशीट्स, कम्फर्टर्स, बेड स्प्रेड्स, ब्लँकेट्स, असे सगळे व्हरायटीज आहेत. टॉवेल्स, नॅपकिन्स. असे समजा हॉटेल सप्लायजला तुम्हाला व्हाईट टॉवेल्स वगैरे पाहिजे, नॅपकिन्स पाहिजे, बेडशीट पाहिजे, रनर, कम्फर्टर्स, हे सगळे आहेत. साधारण कॉस्टिंग कितीचं असेल? स्टार्ट्स फ्रॉम 70 रुपीज मीटर. असे भरपूर आहेत. गोवेकरांना स्पेशली डिस्काउंट पण आहे आणि आम्ही तरी सप्लाय पण करतो जाता. असं तुम्हाला चतुर्थीच्या विशेष देताना तुम्ही काय सांगू इच्छिता? गणपतीची खास शुभेच्छा. आणि गोवेकरांना स्पेशली समजा कर्नाटक बेळगावकरांना, गोवेकरांना खास सवलती पण मिळेल, डिस्काउंट पण चांगला आहे. या एकदा व्हिजिट करा.